त्या दिवशी काहीही वेगळं नव्हतं, फक्त एक गोष्ट सोडून. पत्नी जिवंत असतानाच तिच्या कपाटात राहुलला एक पत्र सापडलं. हे पत्र माझ्या मृत्यूनंतरच उघड. बाहेर पावसाची रिपरिप सुरू होती. मोठा मुसळधार नाही, पण सतत पडणारा, मनात ओलावा निर्माण करणारा पाऊस. खिडकीच्या काचेवर टप टप टप, जसं काही आकाश स्वतःशीच कुजबुजत होतं. लग्नाला आज नेमकी 10 वर्ष पूर्ण झाली होती. 10 वर्षांचा सहवास, 10 वर्षांची सवय, 10 वर्षांचं न बोललेलं बरंच काही. राहुल खिडकीजवळ उभा राहून पावसाकडे पाहत होता. त्याच्या हातात चहाचा कप होता, पण तो थंड झाल्याचं त्याला जाणवतही नव्हतं, कारण त्याचं लक्ष, मन आणि आठवणी सगळं नेहाकडे होतं. नेहा आज माहेरी गेली होती. आईला बरं वाटत नाहीये असं सांगून सकाळीच निघून गेली होती. घर आज वेगळंच वाटत होतं. शांत, खूप शांत. जणू घरातली भिंत सुद्धा नेहाच्या पावलांचा आवाज शोधत होती. राहुलने चहाचा कप बाजूला ठेवला. सुट्टीचा दिवस होता. मनात आलं, आज कपाटं आवरूया, खूप दिवस झाले. हे काम तो नेहमी टाळायचा, कारण जुन्या वस्तूंमध्ये आठवणी असतात आणि आठवणी कधीकधी खूप जड होतात. कपाट उघडताच त्याला ओळखीचा वास आला. कापूर, जुने कपडे आणि थोडीशी धूळ. नेहाच्या साड्या, जुन्या फाईल्स, लग्नाचा अल्बम. राहुल एक एक वस्तू बाहेर काढत होता. लग्नाचा फोटो हातात आला. तो क्षणभर थांबला. नेहा लाल साडीमध्ये, डोळ्यात स्वप्न, हसण्यात विश्वास. आपण किती बदललोय, तो मनात म्हणाला. कपाटाच्या वरच्या कप्प्यात हात घालताना त्याच्या बोटांना काहीतरी खरबरीत लागलं. त्यानं वर पाहिलं. कपाटाच्या अगदी कोपऱ्यात, जिथे सहसा हात पोहोचत नाही, एक पांढरं पाकीट अडकलेलं होतं. धुळीनं झाकलेलं, जुनं, जणू मुद्दाम लपवलेलं. राहुलने खुर्ची आणली. हळूच ते पाकीट खाली काढलं. धूळ उडाली. तो खोकला. पाकीट हातात घेताच त्याचं लक्ष गेलं त्यावरच्या अक्षरांकडे. ते अक्षर, तो हँडरायटिंग, नेहाचं. राहुलच्या भुवया जुळल्या. पाकिटावर फक्त एकच ओळ होती, ना तारीख ना नाव. हे पत्र माझ्या मृत्यूनंतरच उघड. क्षणभर राहुल श्वास घ्यायलाही विसरला. पावसाचा आवाज वाढल्यासारखा वाटला. घड्याळाचं टिक टिक अजून तीव्र झालं. मृत्यूनंतर? त्यानं पुन्हा वाचलं. हळू, निश्चित. माझ्या मृत्यूनंतरच. राहुल खुर्चीवर बसला. नेहा तर जिवंत आहे, मग असं का लिहिलं? त्याच्या मेंदूत प्रश्नांची गर्दी झाली. कुठला आजार? काही धोका? काही गुपित? त्याच्या मनात क्षणभर एक भीती डोकावली. मी काहीतरी जाणून घ्यायला उशीर तर नाही ना? तो पाकीट उघडणार एवढ्यातच थांबला. हात हवेतच थरथरला. जर आत काही असं असेल जे माझं आयुष्य बदलून टाकेल तर? त्यानं पाकीट खाली ठेवलं. पण त्याच क्षणी त्याच्या नजरेला आणखी एक गोष्ट दिसली. पहिल्या पाकिटामागे दडलेलं आणखी एक पाकीट. हे पाकीट वेगळं होतं. स्वच्छ, थोडंसं जाड, आणि त्यावर नेहाचं नाव नव्हतं. त्यावर एका अनोळखी पुरुषाचं नाव होतं. पूर्ण पत्ता, शहराबाहेरचा. राहुलचं हृदय जोरात धडधडू लागलं. हा कोण? नेहानं याचं पाकीट कपाटात का ठेवलं? आता प्रश्न फक्त एक नव्हता. संशयाचं जाळं हळूहळू पसरत होतं. राहुलने ते दुसरं पाकीट उघडलं, आणि आज जे दिसलं त्यानं त्याच्या आयुष्याची दिशा बदलायला सुरुवात केली. राहुलच्या हातात दुसरं पाकीट होतं. पहिल्या पाकिटासारखं ते जुने नव्हते. ते स्वच्छ होतं, जणू अलीकडेच ठेवलं गेलं होतं. त्यावरचं नाव त्याला अजिबात ओळखीचं वाटत नव्हतं. नाव वाचूनही त्याच्या डोक्यात कोणताही चेहरा उभा राहिला नाही. हा कोण असू शकतो? नेहाच्या आयुष्यात हा कधी आला? राहुलनं पाकीट उघडलं. आत पत्र नव्हतं, किंवा एखादी भावनिक चिठ्ठीही नव्हती. आत होत्या पैसे पाठवल्याच्या पावत्या, बँकेच्या स्लिप्स, ऑनलाईन ट्रान्सफरचे प्रिंटआउट्स. 1-2 नाही, खूप साऱ्या. तारखा पाहून राहुलचा श्वास अडखळला. गेल्या 6-7 महिन्यात नियमितपणे मोठ्या रकमा पाठवलेल्या. कधी 25,000, कधी 40,000, कधी 60,000. राहुलने एक एक पावती वाचली. हे काय चाललंय? त्याच्या डोक्यात पहिला विचार आला, ब्लॅकमेल. दुसरा विचार, लग्नाआधीचं काही गुपित. तिसरा विचार, जास्तच वेदनादायक,
कोणीतरी तिसरा माणूस? राहुलच्या छातीत कळ उठली. नेहा मला फसवतेय का? हा विचार येताच तो स्वतःलाच धिक्कारतो. नाही, नेहा अशी नाही. पण संशय एकदा मनात घुसला की तो ऐकत नाही. तो वाढत जातो. पावसाचा आवाज अजून वाढला होता. आता वारा देखील सुटला होता. खिडकी जोरात आपटत होती. राहुलने पावत्या परत पाकिटात ठेवल्या आणि तो हॉलमध्ये येऊन बसला, सोफ्यावर, डोकं दोन्ही हातात धरून. मी नेहाला विचारू शकतो, पण जर उत्तर ऐकण्याची हिंमत नसेल तर? त्याला आठवलं, गेल्या काही महिन्यांपासून नेहा खूप शांत झाली होती. ती बोलायची, हसायची, पण त्या हसण्यात पूर्वीसारखी मोकळीक नव्हती. ती कधी कधी खिडकीजवळ उभी राहायची, बाहेर पाहत. काय पाहायची, काय विचार करायची, राहुलने कधी विचारलंच नव्हतं. आपण किती गृहीत धरतो समोरच्याला. तो उठला आणि बेडरूममध्ये गेला. नेहाचा फोन टेबलावरच होता. राहुल क्षणभर थांबला. फोन तपासणं चुकीचं आहे, पण लगेच दुसरा आवाज, तुझ्या आयुष्याचा प्रश्न आहे. त्याने फोन उचलला. फोन लॉक होता, पण पासवर्ड तो अजूनही त्यांचा लग्नाचा दिवसच होता. फोन उघडला. राहुलच्या मनात अपराधबोध होता, पण उत्सुकता जास्त होती. त्याने मेसेजेस उघडले, ऑफिसचे, घरचे, मैत्रिणींचे, सगळं नॉर्मल. मग त्याची नजर एका अनोळखी नावावर गेली, डॉक्टर समीर. राहुलच्या अंगावर काटा आला. त्याने मेसेज उघडला आणि वाचलं, तुमचा वेळ जवळ येत आहे, लवकरात लवकर निर्णय घ्या. राहुलच्या हातून फोन सुटता सुटता राहिला. डॉक्टर, वेळ जवळ येतोय. त्याला अचानक ते पहिलं पाकिट आठवलं, माझ्या मृत्यूनंतरच उघड. राहुलच्या मनात चित्र तयार झालं. नेहाला गंभीर आजार आहे, ती मला सांगू शकत नाही, ती स्वतःची तयारी करतेय. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. मी इतका अंध कसा राहिलो? तो खोलीत फेऱ्या मारू लागला. पैसे, डॉक्टर, पत्र, सगळे एकत्र जुळत होतं आणि प्रत्येक गोष्ट भीती वाढवत होती. त्याने नेहाला फोन लावला. रिंग गेली. नेहाचा आवाज आला, हॅलो. राहुल क्षणभर गप्प. काय झालं? नेहा विचारते. काही नाही, तो कसं बसं म्हणतो. तू ठीक आहेस ना? तो लगेच विचारतो. नेहा हसते. हो रे, तू एवढा काळजी का करतोयस? तो काहीच बोलत नाही. तिच्या आवाजात काहीच नाही. मग ती इतकं सगळं का लपवते? फोन ठेवतो. त्या रात्री राहुल झोपू शकत नाही. डोळे मिटले की ते पाकिट दिसतं. डॉक्टरचा मेसेज, पावत्या, मृत्यूनंतरचं पत्र. रात्री 2 वाजता तो अचानक उठतो. मी उद्या हॉस्पिटलमध्ये जाणार. आज नाही गेलो तर स्वतःला कधी माफ करणार नाही. पावसाचा आवाज हळूहळू थांबतो, पण राहुलच्या मनातलं वादळ अजून जोरात सुरू असतो. रात्री फारशी झोप झाली नाही. डोळे मिटले की तेच शब्द डोळ्यांसमोर येत होते, तुमचा वेळ जवळ येत आहे. सकाळ झाली तरी राहुलच्या मनात अंधारच होता. नेहा अजून माहेरीच होती. तिने सकाळी फोन केला. आज आईला थोडं बरं वाटतंय, ती सहजपणे म्हणाली. राहुलने फक्त बरं इतकंच उत्तर दिलं. त्याचा आवाज थरथरत होता, पण नेहाच्या लक्षात आलं नाही. फोन ठेवल्यावर राहुलने जॅकेट घातलं, चावी उचलली. आज सत्य समोर येणारच. हॉस्पिटलकडे जाताना त्याच्या मनात अनेक शक्यता होत्या. कर्करोग, ब्रेन ट्यूमर, काही असाध्य आजार. तिने मला का सांगितलं नाही? मी तिचा नवरा नाही का? हॉस्पिटलचा परिसर नेहमीसारखाच होता. लोक, रुग्ण, नातेवाईक, पण आज राहुलला सगळं वेगळं वाटत होतं. रिसेप्शनवर जाऊन त्याने थरथरत्या आवाजात विचारलं, नेहा देशमुख? रिसेप्शनिस्टने संगणकात पाहिलं. नेहा देशमुख? हो, नाव आहे. राहुलचं काळीज धस्स झालं. ती कशासाठी येते? तो विचारतो. रिसेप्शनिस्ट शांतपणे म्हणाली, सर्जरी कन्सल्टेशन. राहुलला क्षणभर काहीच ऐकू आलं नाही. सर्जरी? तो खुर्चीवर बसतो. डोळ्यांसमोर अंधार. थोड्या वेळाने त्याने स्वतःला सावरलं. कोणती सर्जरी? तो विचारतो. रिसेप्शनिस्ट फाईल पाहते. ब्रेन सर्जरी. राहुलच्या हातातून पाण्याची बाटली खाली पडते. ब्रेन? त्याने डोळे मिटले. मला माफ कर नेहा, मी तुला समजू शकलो नाही. तो डॉक्टरांना भेटण्याची विनंती करतो. काही वेळाने एक मध्यमवयीन डॉक्टर त्याला केबिनमध्ये बोलावतात. डॉक्टर शांत स्वरात विचारतात, तुम्ही नेहाचे नवरा? राहुल लगेच म्हणतो. डॉक्टर थोडा थांबतात. तुम्हाला सगळं माहीत आहे का? राहुलच्या डोळ्यात पाणी येतं. नाही, म्हणूनच आलोय. डॉक्टर एक दीर्घ श्वास घेतात.
ठीक आहे, पण आधी एक गोष्ट स्पष्ट करतो. डॉक्टर थोडं पुढे झुकतात. ही सर्जरी नेहाची नाही. राहुल गोंधळतो. मग मग कुणाची? डॉक्टर उत्तर देतात, तुमच्या आईची. राहुल स्तब्ध. आई? त्याचा आवाज फुटतो. डॉक्टर फाईल उघडतात. तुमच्या आईला हळूहळू विस्मरणाचा आजार सुरू झाला आहे, अल्झायमर्स. राहुल खुर्चीत मागे सरकतो. आई? डॉक्टर पुढे सांगतात, नेहा इथे गेल्या काही महिन्यांपासून नियमित येते आहे. तिला वाटलं तुम्हाला सांगितलं तर तुम्ही घाबराल, म्हणून तिने सगळं स्वतः हाताळायचं ठरवलं. राहुलच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. ती माझ्यासाठी? डॉक्टर पुढे म्हणतात, जे पैसे पाठवले जात होते ते सगळे आईच्या जुन्या उपचारांचे आणि तपासण्यांचे खर्च होते. तुम्हाला माहीत नव्हतं, कारण तिने मुद्दाम लपवून ठेवलं. राहुलला आपल्या संशयाची लाज वाटते. मी तिला फसवणूक समजलो. आणि ती? तो डॉक्टरांना विचारतो, मग मला मेसेज का आला? डॉक्टर थोडं हसतात. तो मेसेज नेहासाठी होता. वेळ जवळ येतोय, म्हणजे सर्जरीचा निर्णय. राहुल मान खाली घालतो. हॉस्पिटलमधून बाहेर पडताना त्याचं मन खूप हलकं झालं होतं. पण तरीही एक प्रश्न अजून बाकी होता. ते पाकिट. माझ्या मृत्यूनंतरच उघड. जर आजार नव्हता तर हे पत्र कशासाठी? राहुल घरी परततो. घर तसंच शांत. कपाटाकडे पाहतो. ते पाकिट तिथेच होतं. जणू ते हल्लंच नव्हतं. जणू त्याला खात्री होती राहुल परत येणारच आहे. राहुलने पाकिट हातात घेतलं. बोटांनी सीलवर हात फिरवला. नेहाचं हस्ताक्षर पुन्हा एकदा त्याच्या समोर उभं राहिलं. माझ्या मृत्यूनंतरच. मृत्यू? ती असं शब्द का वापरेल? राहुलने डोळे मिटले. आणि अचानक त्याच्या मनात एक जुनी आठवण डोकावली. 10 वर्षापूर्वीची, लग्नाच्या दुसऱ्या वर्षीची. तो काळ जिथे आयुष्य खूप वेगानं कोसळत होतं. त्याने पाकिट उघडलं. आत एक घडी घातलेलं पत्र होतं. कागद थोडासा पिवळा पडलेला, पण अक्षरं अजूनही स्पष्ट. त्याने वाचायला सुरुवात केली. प्रिय राहुल, जर तू हे पत्र वाचत असशील तर याचा अर्थ नियतीने आपली साथ तोडली आहे. राहुलच्या छातीत धस्स झालं. ती असं का लिहिलंय? तो पुढे वाचतो. हे पत्र आपल्या लग्नाच्या दुसऱ्या वर्षी लिहिलं आहे. राहुलची नजर थांबली. दुसरं वर्ष. तो काळ त्याला चांगलाच आठवत होता. व्यवसायात 50 लाखाचं नुकसान, सावकारांचे फोन, धमक्या, घरात ताण. नेहा काहीच बोलायची नाही, फक्त ऐकायची. पत्र पुढे म्हणत होतं, तुला वाटतं तुझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं गुपित मला माहीत नाही? राहुलच्या हाताला घाम फुटला. नाही, हे नाही. तो पुढे वाचतो. ज्या रात्री तू कपाटातून माझे दागिने चोरलेस त्या रात्री मी जागीच होते. राहुलच्या हातातून पत्र खाली पडता पडता राहिलं. डोळ्यांसमोर तो क्षण उभा राहिला. ती रात्र, सगळी झोपलेले, घरात अंधार. तो हळूच कपाट उघडतो. दागिन्यांची पेटी. फक्त एकदा परत देईन, तो स्वतःलाच समजावत होता. पण आज ते शब्द त्याच्यावरच ओरडत होते. राहुलने पत्र उचललं. हात थरथरत होता. राहुल, तू चोर नव्हतास. तो वाक्य वाचून त्याच्या डोळ्यात पाणी आलं. पत्र पुढे म्हणत होतं, तू एक हतबल नवरा होतास. त्या रात्री फक्त तूच जागा नव्हतास. राहुल गोंधळला. आणखी कोण? तो पुढे वाचतो. जो सावकार तुला धमकावत होता तो त्या रात्री घराबाहेर उभा होता. राहुलच्या अंगावर काटा आला. त्याला आठवलं कुत्र्यांचं भुंकणं, बाहेरचा आवाज. तो दागिने घेऊन बाहेर पडणार होता. पण जर तू बाहेर गेला असतास तर त्याने तुला पकडलं असतं, अपमान केला असता, कदाचित सगळ्यांसमोर. राहुलच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. म्हणून मी मागच्या दाराने घरातून बाहेर गेले. माझं सगळं स्त्रीधन त्याच्या हातात ठेवलं आणि त्याला तिथून घालवून दिलं. राहुल अक्षरशः हादरला. ती माझ्यासाठी? त्याने पत्र छातीशी धरलं. राहुल, तुझं अस्तित्व वाचवण्यासाठी त्या रात्री मी माझी लढाई लढली होती. राहुल जोरजोरात रडू लागला.
पण पत्र अजून संपलेलं नव्हतं. तो पुढे वाचतो. तुला वाटतं तू ते दागिने एका अनोळखी सोनाराकडे गहाण ठेवलेस? राहुल थबकला. मग? तो सोन्याचा व्यापारी दुसरा कोणी नव्हता, तो माझे काका होते. राहुलच्या पायाखालची जमीन सरकली. मी त्यांना आधीच फोन करून सगळं सांगितलं होतं. तुला ओळखूनही त्यांनी काहीच दाखवलं नाही. तुझ्या स्वाभिमानासाठी ते गप्प राहिले. राहुल ढसाढसा रडू लागला. त्याला जाणवलं, ज्याला मी 10 वर्ष पाप समजलो, ते तर माझ्या पत्नीचं सर्वात मोठं बलिदान होतं. पत्राचा शेवट अजून बाकी होता. राहुल अजूनही खोलीत एकटाच बसला होता. डोळे सुजलेले, श्वास अनियमित. छातीवर ठेवलेलं पत्र जणू जड दगडासारखं वाटत होतं. तो हळूच शेवटची घडी उघडतो. आता फक्त काही ओळी बाकी होत्या, पण त्या ओळी त्याचं आयुष्य पूर्ण बदलणार होत्या. राहुल, तुला वाटत असेल की हे सगळं मी त्याग म्हणून केलं, पण नाही. राहुलच्या भुवया जुळल्या. मग तो पुढे वाचतो. मी हे केलं कारण मला माहीत होतं, जर त्या रात्री तुझं आत्मसन्मान तुटलं असतं तर तू कधीच पूर्वीसारखा उभा राहिला नसतास. राहुलचा श्वास अडखळला. मी तुला वाचवलं कारण मला तुझ्यावर दया करायची नव्हती. माझा तुझ्यावर अटळ विश्वास होता. राहुलच्या ओठांवर हलकीशी थरथर आली. तुला वाटतं मी 10 वर्ष गप्प का राहिले? कारण काही गोष्टी बोलल्या की संपतात आणि काही गोष्टी गप्प राहिल्या की नातं टिकतं. राहुल डोळे मिटून खोल श्वास घेतो. त्याला आठवलं नेहाचं शांत राहणं, तिचं कधीही तक्रार न करणं. तो नेहमी समजायचा ती भोळी आहे. पण आज राहुल, तू स्वतः त्या चुकीबद्दल दररोज मरत होतास. मला तुला हे सांगून कमजोर करायचं नव्हतं. त्याच्या गालांवरून अश्रू ओघळले. ती मला वाचवत होती, माझ्यापासूनच. म्हणून मी ठरवलं, जर कधी हे सत्य तुला सांगायचंच असेल तर ते माझ्या मृत्यूनंतरच. राहुल तचकला. कारण तेव्हा तू मला दोष देणार नाहीस, फक्त समजून घेशील. तो अक्षरशः मोठ्याने रडू लागला. खोलीत फक्त त्याचा आवाज. राहुल, प्रेम म्हणजे फक्त एकमेकांवर लक्ष ठेवणं नाही. प्रेम म्हणजे एकमेकांच्या चुका जगणं. मी तुला माफ केलं नव्हतं, कारण माफी चूक मान्य केल्यावर दिली जाते. मी तुझी चूक कधीच चूक मानली नाही, कारण तू त्या रात्री नवरा म्हणून हरला असशील, पण माणूस म्हणून कधीच नाही. राहुलचं पत्रवाचन इथे संपलं, पण त्याचं अंतर्मन खोलात विचार करू लागलं होतं. काही तासांनी नेहा ऑफिसमधून घरी परतली. दार उघडताच तिला राहुल खाली बसलेला दिसला. डोळे लाल, हातात पत्र. ती क्षणभर थांबली. राहुल, तू ठीक आहेस ना? राहुल हळूच उभा राहिला. त्याने काही बोलण्याआधीच नेहाच्या पायाशी डोकं टेकवलं. मला माफ कर. त्याचा आवाज कंपत होता. नेहा हादरली. राहुल, हे काय करत आहेस? तो वर पाहतो. मी आज तुझं प्रेम वाचलं आणि मला कळलं, मी आजपर्यंत तुझं अस्तित्वच समजलो नव्हतो. नेहा काही बोलली नाही. तिने फक्त त्याचं डोकं हाताने उचललं, डोळ्यात पाहिलं. राहुल, ती शांतपणे म्हणाली, मी कधीच माफीची अपेक्षा केली नव्हती. मला फक्त एकच गोष्ट हवी होती, तू स्वतःला माफ करावंस. राहुलने तिच्या हातातलं पत्र तिला दिलं. हे का लपवलंस? नेहा हलकं हसली. कारण काही सत्य उघड करण्यासाठी नाहीत, तर जगण्यासाठी असतात. ती पुढे म्हणाली, आज तू हे वाचलंस म्हणजे तू त्या वेदनेतून बाहेर आला आहेस. आणि आता आपण नव्यानं सुरुवात करू शकतो. राहुलने तिचा हात घट्ट पकडला. पहिल्यांदाच त्याला जाणवला, मी बंधनात नव्हतो, मी संरक्षणात होतो. सकाळी दोघेही बाल्कनीत उभे. सूर्य उगवत होता. राहुल म्हणतो, नेहा, प्रेम म्हणजे काय? नेहा शांतपणे म्हणाली, प्रेम म्हणजे समोरच्याला बदलणं नाही, तर त्याच्या अडचणीच्या काळात त्याच्यासोबत उभं राहणं. प्रेम म्हणजे फक्त चुका शोधणं नाही,
प्रेम म्हणजे त्या पचवून नातं वाचवणं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच हृदयस्पर्शी कथांसाठी आपल्या विक्की कथा चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.